नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PSI मुख्य 2012ला नंबर सिरीज या टॉपिकवर क्वेश्चन आला. त्यामध्ये पहिल्या 20 पदांची बेरीज विचारली आहे. आपण या क्वेश्चनचं इझी वेनं सोल्युशन बघूया. तर मित्रांनो, आपल्याला एका नंबर सिरीजच्या 20 पदांची ॲडिशन विचारलेली आहे आणि आपल्याला क्वेश्चनमध्ये 3च पदं दिलेली असल्याने आपल्याला आधी सर्व पदे काढायची, मग त्यांची ॲडिशन करायची. तर बघूया. आपलं पहिलं पद आहे मित्रांनो 5 × 6, नंतर 1/6 × 7, मग 7 × 8, मग अँड सो ऑन. यामध्ये आपल्याला एक रिपीटिंग पॅटर्न आठवतो. ते बघा, छेदामध्ये 5 × 6 म्हणजे इथं छेद एंड होतो, तिथून पुढे 6 × 7, मग 7 × 8. यानुसार आपण पहिले 20 पदे काढू शकतो. तर आपलं 19वं पद आहे 23 × 24 आणि 20वं पद आहे 24 × 25. हे काढू शकतो आणि आपल्याला याची ॲडिशन विचारली मित्रांनो. ही खूप मोठी सिरीज असते. यामध्ये आपल्याला 100 पदांची सुद्धा ॲडिशन विचारू शकता किंवा सबट्रॅक्शन विचारू शकता. याला आपण असं पण लिहू शकतो, जर याची व्हॅल्यू आणि याची व्हॅल्यू सेम असली तर. बघा, क्रॉस मल्टिप्लिकेशन 5 × 6. बघा, अंशामध्ये 1 आणि छेदामध्ये 5 × 6 आहे. तर त्याला आपण ह्या पॅटर्नमध्ये पण लिहू शकतो आणि याला सुद्धा 1/6 - 1/7. याचं पण जेव्हा आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करू, बघा 1 × 7 7, 1 × 6 6, मायनस साईन आणि 6 × 7. तर बघा 7 - 6 1 आणि इथे येईल 6 × 7. बघा, याची व्हॅल्यू आणि याची व्हॅल्यू सेमच आहे. तर आपण हा नवीन पॅटर्न इथे लिहू शकतो. तर बघा, आपला नवीन पॅटर्न जो येईल तो या टाईपमध्ये आहे. 5 × 6 ला आपण 1/5 - 1/6 लिहू शकतो. आता आपण नवीन सिरीज बनवतोय 1/5 - 1/6 प्लस, आता यासाठी काय व्हॅल्यू येते 1/6 - 1/7. याच प्रकारे बघा 5 × 6 ला काय आले 1/5 - 1/6. 6 × 7 ला काय आले 1/6 - 1/7. आता बघा 7/7 - 1/. याच प्रकारे आपण असंच पुढे लिहू. आणि ही आता जी 19वी टर्म होती त्यासाठी पण 1/23 - 1/24 आणि पुढे हे आपल्या लास्ट टर्मसाठी 1/24 - 1/25. आता आपण ही सिरीजला सॉल्व करूया. ओके, ज्यामध्ये मायनस साईन आल्याने ही सिरीज खूप लवकर सॉल्व होईल. बघा, 1/6 + 1/6 कॅन्सल होत आहे. याची व्हॅल्यू 0 येते. -1/7 + 1/7 हे पण कॅन्सल. तसंच पुढे सर्व कॅन्सल होत जाईल. आणि हे बघा -1/24 + 1/24 हा पण कॅन्सल. हा जो आहे आपण ह्या इकडच्या टर्म्ससोबत कॅन्सल होईल आणि उरला फक्त -1/25 आणि इकडे 1/5. याच्या पुढे जर काही असतं तर हा कॅन्सल झाला असता आणि शेवटची टर्म उरली. त्याला सॉल्व करूया. बघा 1/5 उरला आहे आणि इथं हे मायनसचं साईन आहे, त्यामुळे 1/5 - 1/25. आता इथं छेद समान करून घेऊया. तर तो येतो 25 5 - 1. ओके, 4/25 आपला ॲन्सर असेल. तिथे ॲन्सर पॉईंटमध्ये म्हणून आणि 4/25 = 0.16 हे आपलं फायनल ॲन्सर राहील. थँक्यू.